जॉईन व्हा मंडळी. कोकणची प्रीती आहे. माझ्या चॅनलबद्दल सांगते की मी कोकणची प्रीती आहे, चॅनलचं नाव आहे माझ्या. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, तसेच माझे स्वतःचे अनुभवलेले एक्सपिरियन्स पूर्ण, म्हणजे यूट्यूब असो किंवा माझ्या जिंदगीतले म्हणजे लाईफमधले अनुभव, हे सगळं असतं. तर नक्की जॉईन व्हा कोकणची प्रीती या चॅनलला आणि कमेंट करा कुठून आहात सांगा. चला मंडळी, जॉईन व्हा. हाय सुनीता ताई. हाय यशश्री. स्वागत आहे सुनीता ताई आणि यशश्री, तुमचं दोघांचं स्वागत, खूप खूप स्वागत आहे. यशस्वी म्हणते काय खाते? कुरकुरे खाते बघ मुलांचे. म्हटलं मला पण द्या थोडासा वाटाय. गुरुनाथ दादा 2 नंबर लाईक डन. थँक्यू गुरुनाथ दादा, थँक्यू. नमस्कार योगेश दादा. योगेश दादा, ताप कसो असा? बऱ्या वाटता काय तब्येत? तब्येत कशी आहे नक्की सांग. नमस्कार ताई म्हणतोय योगेश दादा. यशस्वी म्हणते लहान आहेत. मग मी कधी खायचा? मग सगळं काही पोरांनीच खायचं लहान असलं म्हणून. मी पण अजून लहानच असोय. योगेश दादा, चल आपण दोघांनी कुरकुरे खाऊ. यशस्वी मोठा असा, आपण दोघं लहान असो. सुनीता ताई नाही, ते पण बरोबरच आहे. सुनीता ताई, तुमचा मेसेज येत नाही आहे का? नाही, ते पण बरोबरच आहे. येस. कशाला गरीबाची चेष्टा करताय? काय केलं योगेश दादा? आम्ही तर मीठ पण नाही चोळलं. यशस्वी म्हणते त्यांना बरं नाही, मग ते कसे खाणार? मग योगेश दादांना आपण पार्लेजीचा बिस्किटचा पुडाच देऊया. योगेश दादा म्हणते यशश्री इच्छा बिस्किटा खाल्लीस काय? यशस इच्छा कोकणातली लग्नाची व्हिडिओ बनवा. गुरुनाथ दादा, मी बनवलाय माझ्या भावाच्या लग्नातला, बघा तुम्ही जाऊन. मी मंदिरात जाते, परी कुशीला पाठवा. नाही ताई, जाऊन या तुम्ही मंदिरात. राहू दे पोरांना. काय म्हणतात ती गांजीला दोन्ही रूम मध्ये बसली आहेत. असू दे. हा, तेच सांगत होती मी. ओके. यशस्वी म्हणते अगं काय नाही ग ताई, कोण नाही बघत आपले व्हिडिओ. कोण व्हिडिओ बघत नाही? तेच ना. जाऊ दे, नको बघू दे, आपण टाकत राहायचं. यूट्यूब कोणाकोणाकडे पाठवेल आणि ते बघतील, है ना. अगं काही नाही ग, एक्सपर्ट ॲडवाईस कुठे असतेस तू? मी असते कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले असता? यशस्वी म्हणते तुझी कुठची माझी पण सेम कंडिशन तीच आहे. हो यशस्वी, काय करणार ना. हनुमानजी के दर्शन करून येते. हो सुनीता ताई, या सुनीता ताई. वाव, कोकण. मी विदर्भ, नागपूरचे आहात का? खूप छान, या मग कोकणात आमच्या. सुनीता ताई म्हणतात ओके. काय करतेस तिकडे? कुठे? कोकणात माझं माहेर, सासर, शिक्षण, जन्म तिकडेच. यशस्वी म्हणते 9 सबस्क्रायबर झाले. हो का यशस्वी? अजून होतील बघ. तू शॉर्ट वगैरे टाकत जा, लॉंग व्हिडिओ टाक. तुझ्याकडे टाकायला खूप आहे. कोकणातलं काय नाही काय लोकांना बघायला आवडतं. हां,
ॲडवाईस म्हणताय कोकण तर खूप मस्त आहे ना, नॅचरल. येस, खूप नॅचरल आहे कोकण. प्लीज लाईक करा सर्वांनी. फक्त 4च लाईक झाले आहेत. लाईक करा चॅनलला. दादा लगेच का चाललात? आम्ही किती आठवण काढत होतो. परत गॉडफादरांची. आज तुम्ही दोघेही दुपारच्या लाईव्हला आलतच ना. थँक्यू ॲडवाईस. मी पण गॉर्जियस आहे का? थँक्यू. मंडळी पटापट कमेंट करा. इकडच्यांना पण सांग ना करायला. ओके, मी सांगते. तुझी आयडी मी पिन करते. गोविंद दादा आणि सुनीता ताई. ओके. योगेश दादा. यशस्वीचं पण आपल्या कोकणातली आहे, तर तिचं पण चॅनल आहे कोकणातलं छान छान. तर तिलाही सर्वांनी सबस्क्राईब करा. खूप छान आहे तिचं पण. सपोर्ट करा सर्वांनी तिला. यशस्वी म्हणते हो मी पण काढत होती त्यांची आठवण. तुला मगाशी विचारलेले ना? हा, दुपारी विचारलेलंच. ॲडवाईस म्हणते आणखी काय स्पेशल कोकणाबद्दल सांगायचं तर खूप छान. कोकण खूप छान आहे. तिथं तुम्ही खूप भारी जे टुरिस्ट प्लेस आहेत ते पाहू शकता. जसं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजां हो ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आणि खूप छान समुद्रकिनारे आणि अजून जी पारंपरिक पुरातन काळातली मंदिरं वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. गोविंदामध्ये काम आहे. बाय. ओके गोविंद दादा, बाय. तू कधी इकडे आलीस का विदर्भात? नाही दादा, विदर्भात अजून कधीच नाही आली मी. यशश्री म्हणते गोयेकर इले. कोण गोयेकर इले आणि जातात. गोविंद दादा पळाले काम असं बिचाऱ्यांका. ॲडवाईस म्हणते खाण्याबद्दल खूप काय आहे ना तिकडे टेस्टी फूड. येस, चांगले फिश खाऊ शकता. आंबे मे महिन्यामध्ये, काजू, फणस, परत खूप काय म्हणजे रानमेवा वगैरे खाऊ शकता. पावसाळ्यात पण खूप छान काय मिळतं. गणेश शिंगळे म्हणते ताई स्किन छान झाली आता तुझी, मागे खराब झालेलीस ना. व्हेरी सो ब्युटिफुल स्किन. थँक्यू. मध्यंतरी मी जेव्हा हे खेळलेली ना, काय ते होली, त्यामुळे झालेली ती स्किन अशी खराब. फूड खूप टेस्टी आहे, तोंडाला पाणी सुटतं. आणि काजू. येस, मला पण खरंच खूप सगळं आवडतं. ओ घटा छा गई है, बाहर आ गई है, मतलब काय? यशेश म्हणते नमस्कार योगेश दादा कुठे गेले? तुला बरोबर समजले कोणाबद्दल म्हणाले ते. एक्सपर्ट म्हणताय काय स्पेशल स्किन रुटीन आहे? काही नाही, फक्त ऑलोवेरा लावायचं. फक्त ऑलोवेरा जेल लावायचा, पावडर वगैरे लावायची नाही. आणि कधीतरी मेकअप करायचा, म्हणजे 1-2 महिन्याने. जसं मी काल केलेला, तो पण थोडासा नॅचरल. गेले की काय लाईव्ह मध्ये? तू त्यांना विचारतच नाही ग, बरं नाही म्हणून. त्यांना वाईट वाटतं म्हणून योगेश दादा गेले. यशस्वी यूट्यूबला बघितलं तर चॅनलचं नाव नाही, चॅनलच नाही दिसत तुझं. यशस्वी तुझ्या चॅनलचं नाव काय आहे? विशाल दादा म्हणतात काय घ्या. नमस्कार विशाल दादा, नमस्कार. प्लीज सर्वांनी लाईक करा यार. लाईकच होत नाहीये बाई, ही पोरं लाईकच करत नाही चॅनलला. प्लीज लाईक करा चॅनलला पोरांनो. कोकणच्या ताईक सपोर्ट करा पोरांनो. एक्सपर्ट ॲडवाईस म्हणजे तुमच्या इकडे उन्हात किती टेम्परेचर जाते मॅक्झिमम? आमच्या इकडे 48 असते. कोकणात 40 पर्यंत जातो. 43 पर्यंत जातच.
गणेश दादा म्हणतात सॉन्ग आहे ग ताई ते लता मंगेशकरचं आणि सुरेश वाडकर यांचं छान आहे. कुठलं दादा? प्रश्न विचारा सोडवायचे सर्वोदयातील कुठले सर्वोदय? हा बघ यशस्वी म्हणते हा बघ एक आला एक एक कुठला आहे विशाल दादा ना या नावाने आहे पण येतच नाही कुठे. अगं यशश्री या नाव चेंज कर म्हणजे हे नाही हे तुझी हँडल नेम आहे हे तुझं नाव ना असं वेगळं ठेव की म्हणजे जे सर्चिंगमध्ये येईल असं. याच जसं मी कोकणची प्रीती ठेवलंय कोकणची माणसं साधी भोळी अशी नावं ठेव. या नावाने आहे पण येतच नाही कुठे. गणेश दादा म्हणते 5 नंबर तर केलंय की लाईक. ओके गुरुनाथ दादा माझं वय 56 आहे. ओके ॲडवाईस म्हणतात आमच्या मराठीला वराडी म्हणतात तसं तुमच्या मराठीला काय म्हणतात? आमच्या मराठीला मालवणी भाषा बोलतात. मालवणी म्हणजे आता मी बोलणार हा ऐका. काय हो एक्सपर्ट बरे असाय मा खैले तुम्ही म्हणजे कुठले तुम्ही काय करता चाय बी पिलास की नाही असं. सागर दादा इलो हाय काय करत आहेस म्हातारे काय करत आहे तुका ना वैनिक सांगते. वैनिक पहिलं माझं नाव हे दे चॅनलचं नाव सांग. वैनिकना लाईव्हवर बोलव बघ तुझे सगळे कळी सांगतले. यशश्री म्हणता तू जर बघितलं असशील ना तर सांगशील का प्रीती काय सांगू. मी गेलेली तुझ्या चॅनलला आता आठवत नाहीये तुझं नाव कसं टाकलंयस ते पण मी तुझ्या चॅनलला गेली. गणेश दादा म्हणते घटा छा गई है बाहेर आ गई है ये म्हणत आहे मी सॉन्ग असं. हो का मला नाही येत हे गाणं. विशाल म्हणतात तायग्या जेव काय बनवलंस? अरे दुपारी आलू मटरची सब्जी बनवलेलं आहे ग्रेव्हीवाली आणि चपाती केलेलं आहे. मग आता म्हणते कंटाळलं मग चपातीचं मग टमॅटोचा सार बनवतोय आणि भात बनवते आणि बटाट्याची कापा बनवते. कसं वाटतं यशश्री? वा बरोबर बोलली. संजय दादा नमस्कार लाईक डन थँक्यू. गुरुनाथ दादा म्हणते भाषा समजते बोलता येत नाही. येस तुम्हाला भाषा समजत असेल माझी. संजय दादा म्हणतात अंजू कशी आहे? मी मस्त आहे अंजू. एक्सपर्ट ॲडवाईस म्हणतात यू गॉट लॉट्स ऑफ कमेंट्स इवन इन लेस व्ह्युअर ऑन लाईव्ह. म्हणजे काय दादा मराठीमध्ये सांगा मला इंग्लिश एवढं चांगलं वाचता येत नाही. वाचता येतं समजत नाही. यशश्री म्हणते हो मला माहिती आहे तू गेली होतीस म्हणूनच तर 9 सबस्क्रायबर झाले. ओके गणेश दादा म्हणते ताई मग आमची मराठवाड्याची मराठी छान आहे नाही का ग? होय ताई होय की नाही सगळ्यांच्या भाषा खूप छान असतात. मला ते मले तुले नागपुरी भाषा ती पण खूप आवडते. मराठवाड्याची पण भाषा आवडते. सगळ्या भाषा आवडतात मला. कोकणी भाषा पण आवडते. योगेश दादा म्हणतोय प्लीज मला कोणीतरी सबस्क्राईब करा. मंडळी प्लीज सागर दादा यशश्री प्लीज सबस्क्राईब कर. हे तिची आयडिया असा बघ वालावकर यशश्री. यशश्री माझ्या कुठल्या तरी नवीन जो शॉर्ट असेल ना आता मी राधाची आणि एक मंदिरातली शॉर्ट टाकली त्याच्यावर कमेंट कर म्हणजे तुला सगळेजण सबस्क्राईब पण करतील. योगेश दादा हाय म्हणतोय. सागर दादा चला जाऊ आज जेवायला जम्मूला. चला या टोमॅटोचा सार बटाट्याची कापा माका खूप आवडतात बटाट्याची कापा. एक्सपर्ट ॲडवाईस म्हणते अरे म्हणजे कमी व्ह्युअर्स असून पण जास्त कमेंट येतात. असं म्हणताय का? असं वाटलं मला तुम्ही असंच बोलत असाल पण अर्थ लागे ना एवढं काही इंग्लिश माझं चांगलं नाही. काय करणार ह्याच्या आधी पण खूप येत होत्या मध्यंतरी मी स्किप झालं ना माझं मध्ये डिसेंबरमध्ये मी लग्नाला गेली त्यानंतर आली परत चांगलं झालं मग आजारी पडलो थोडंसं त्यामुळे लाईव्ह घेतलं नाही. त्यामुळे खूप नाहीतर मला एका लाईव्हला 1.6 2K असे व्ह्यूज भेटायचे. विशाल दादा म्हणते यशश्री ताई किती सब असत? यशश्री चे 9 सबस्क्रायबर असत असं म्हणता आहे रे बाबा.
मराठवाड्यातील भाषा एकदम भारी, यशस्वी बोलते. विशाल दादा म्हणताय होय तायग्याचा व्हिडिओ कमेंट करा. तायग्याच्या व्हिडिओ कमेंट करा. यशस्वी कमेंट कर एखाद्या व्हिडिओ, मग विशाल दादा तुमका सगळ्यांका तुका सबस्क्राईब करीत. यशस्वी म्हणते प्रीतीमुळे 9. गणेश दादा म्हणते नको रे बाबा, जम्मूला नाही येणार मी, जेवायला इथंच बरं आहे की जेवण. इकडे आलात तर चिकनच भेटेल, मटन तर खायच्या लायकीचं नाही मला, तर नुसते ते मोठे मोठे हड्डी भेटतात, त्यामुळे नको वाटतं. यशस्वी म्हणते ठीक आहे करते मी. ओके दीदीकडून घे बाळा. दीदीकडनं घे जा. मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. गणेश दादा म्हणतायत हाय हाय. गणेश दादा. यशस्वी म्हणते आज पण केले. काय केले आज पण यशस्वी? आज पण काय केले? पटापट कमेंट करा मंडळी, कमेंट करा, कमेंट करा. विशाल दादा मध्ये यशस्वी ताई माझे 35 असत. ओके विशाल दादा, मी तुका केलंय वाटतं मी सबस्क्राईब ना विशाल दादा, मी तुका केलंय वाटतं. यशस्वी म्हणता कमेंट. ओके केलंय मा. डॉक्टर श्रद्धा ताई नमस्कार, गुड इव्हिनिंग. डॉक्टर श्रद्धांची गुड मॉर्निंग चालू असा. डॉक्टर श्रद्धा आपल्या यशस्वी ताईक पण सबस्क्राईब करा. माझ्या नवीन जो एक शॉर्ट असा त्याच्यावर असू दे, त्याच्यातले एक दे. तर श्रद्धाताई यशस्वी पण करा, आपल्या कोकणातलाच आहात, एका पण सपोर्ट करा. यशस्वी म्हणते वा भारी रे. योगेश दादा म्हणते बोल. योगेश दादा भेटला काय? यशस्वी भेटला काय तुका? मीच मागे रवतलय सगळ्यात. नाही गो, तुझ्या पुढे रेतलय. चल तुझे 50 झाले की लाईव्ह घेऊन सुरुवात कर आणि कोकणातला सगळा दाखव या. बघ तू माझ्या आधी पुढे जातस सगळ्यात. गणेश दादा म्हणते ताई मला आता देवपूजा करायची आहे, तर परत येईल ग मी लाईव्हला ताई. ओके ओके गणेश दादा, करा देवपूजा करा. लाईक करा सर्वांनी, चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. यशस्वी म्हणते नको ग, तुझ्या पुढे जाणं नको. का यशस्वी? का ग? माझी इच्छा आहे सगळ्यांनी पुढे जाऊया आपण. परी मला पाणी आण जरा. निलेश दादा नमस्कार. इलय नमस्कार ताई, मिस लाईव्ह यार बरा माना. चॅनलच्या सर्व जुन्या आणि नवीन सभासदांना साष्टांग नमस्कार. मजेत हाच ना सर्व? होय निलेश दादा, सगळी मस्त असत. या यशस्वी पण आमच्या कोकणातलाच असा कुडाचा, आणि ह्याचा तो जास्त जर कोकणातलीच असत. चेहऱ्यावर माझ्या प्रकाश पडलो बघा, पण माका वाचूक जमाचं नाही ना. निलेश दादा तुझं खूप खूप स्वागत असं. यशस्वी म्हणतात तू सगळ्यात पुढे जा. होय गो, तुमका सगळ्यांका घेऊन जाते बघा. गणेश दादा म्हणते का ग यशस्वी ताई अशी का बोलते ग तू? होय काही नाही गणेश दादा, आम्ही मस्करी करतोय. यशस्वी म्हणते निलेश दादा खैसरले गो, ते देवगडचे असत यशस्वी. निलेश दादा ह्याचे असत, पण ते पनवेलला रवतात. भारी आहेस तू, थँक्यू. गणेश दादा ताई तुमच्या मराठी लँग्वेजमध्ये बोला बरं थोडंफार. ओके बोलते. काय हो गणेश दादा नू आता पूजा करूक जायत होतास मा, थांबलास किती? जाऊन ये मग पूजा करून पटकन. आमचा लाईव्ह संपायच्या आधी आहे आमच्या लाईव्हवर. आणि यशस्वी माझी मैत्रीण, आमचा जरा नोकझोक चलता होय ना यशस्वी. आणि तू विशाल दादा ह्यो आमच्या कोकणातलो असा पोरगो. काय घ्या ऑलोवेरा जेल लावतंय काय फक्त? होय रे, तुका काय खोटा वाटता? योगेश दादा म्हणतात मी नाही बोलणार. योगेश दादा बोलणार नाही, कारण मी मीठ चोळतोय तापावर. काय झालं?
दोघा कधीतरी एकत्र भेटू. येस यशश्री, नक्की भेटू. विशाल दादा म्हणता खरा मा. धनाल म्हणतायत ओळखलं का? ओ धनल, धनल दादा मी ओळखलं. कसे आहात? स्वागत आहे तुमचं. मंडळी पटापटा जॉईन व्हा. निलेश दादा खय गेलो? नमस्कार यशश्री, मी देवगडचा. सॉरी ताई, बरेच दिवस लाईव्हला येऊक नाही जमला. बाकी जुने सबस्क्रायबर काय म्हणतात? येतात ना? होय दादा, सगळे हल्ली तर म्हणजे सगळी माणसं येतात आणि जास्त करून कोकणातली माणसं खूप जमा झाली असत. खूप भारी वाटतं. रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सगळीकडची, मराठवाडा, विदर्भ, सगळ्याकडची माणसं असत. असू दे, नंतर बघते मी. यशस्वी मला बोलली एकत्र भेटू. तुला नाही ग. नाही नाही यशस्वी, धनल दादांना बोललीस काय? काय झालं योगेश दादा? यशस्वी ताईला सब करू ला कसा सब करू? यशस्वी ताईने माझ्या एका शॉर्टवर कमेंट केली आहे, तिथून तुम्ही सब करू शकता. गणेश दादा ओके ओके, छान छान. कोकणी पण, कोकण आलात का? कोकणची पण मराठी मला थोडी फार तरी समजली ताई. हो का? खूप छान खूप छान. यशस्वी ताई कमेंट डिलीट नको करू चुकली तरी. येस येस, कमेंट डिलीट नका करू मंडळी. सागर दादा म्हणता यशस्वी वालावरकर यशस्वी 17 सबस्क्राईब. थँक्यू सागर दादा. यशस्वी तुला सागर दादाने सबस्क्राईब केलेलं आहे, थँक्यू. हो सागर दादा, हीच आहे हीच आहे हीच आहे. स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी. धनल दादा म्हणजे कोकणातली भूत जमणारच ना. आता काय शिंगा नाही, गणपती नाही, मग ही भूत जमणार कुठं? कोकणच्या प्रीतिया व्लॉगला ना. येस, हे आपलं कोकणातली सगळी भूत आम्हीच आहोत असं समजा. आणि आमका काय गर्व असं, आम्ही कोकणातली भूत असो, सगळ्यांच्या मानगुटीवर बसतलो. बरोबर ना? त्याच्यामध्ये आता 10 सबस्क्रायबरची पार्टी. येस येस येस. भूतांचे प्रकार सांग ना. भूतांचे प्रकार, पिशाच, चाळेगत, दोनच माहिती असत, आणि तिसरा मी. आणि तिसरी मी भूत. विशाल दादा आम्ही देवचार असो काय मग? मी काय म्हणतो ते, मी चाळेगत असोय आणि विशाल दादा देवचार. चष्मीश भूत आहे तू. येस, मी चष्मीश भूत. चष्मा काढलो तर भूतक काय दिसणार नाही, त्यामुळे चष्मा लावून रवाचं लागतं तरच लोक दिसतात. यशस्वी म्हणते मी सांगू का? आमच्या यशस्वी सगळा माहिती आहे कोकणातला. यशस्वी विचारा. निलेश दादा म्हणते हा हा हा, चांडाळ आहोत आम्ही. चांडाळ. धनल म्हणतोय कोकणातली आहे ना, मग भूतांचे प्रकार नाही माहीत, विचार की घरात. घरात माका विचारले तर म्हणत गाळी घालतले माका, तुका भूता कित्या होईयत? हा, भूता कित्या होईयत? देवाचं नाव घे. असं बोलणार आहेत मंडळी. प्लीज डबल टॅप करा, डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला. गणेश दादा म्हणते ताई कोकणला असं छान पाहण्यासाठी, छान असं म्हणजे माझं मन रमलं पाहिजे असं एक ठिकाण सांग की यार मला. मग तुम्ही हिरण्यकेशीला जावा, पावसात जावा, किंवा ऑगस्ट महिन्यात जावा हिरण्यकेशी, खूप भारी वाटेल तुम्हाला. यशस्वी म्हणते उलट्या पायाचे भूत, मान कापे भूत. सगळ्या भूतांची यशस्वीचो पालो पडलेलो आम्हाला. यशस्वी सगळ्या माहिती असं. होय मग यशस्वी. धनल म्हणतोय एकदा हस तरी भूतासारखं, तू त्यांचं मन भूतात रमते. ओके. मला सबस्क्राईब करत नाही का? आता बघ तुझा मोबाईलच खाऊन टाकते आणि तुझ्या मानकुटीवरच बसते. वालावकर भूत पण आहे. मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा. विशाल दादा म्हणतोय, सागर दादा म्हणते चष्मीश भूत. येस, मी चष्मीश भूत आहे, मॉडर्न भूत. विशाल दादा म्हणते वेताळ, भूतांचा राजा, संबंध, देवचार, मुंजे आणि खवीस, आणि
कवट्या महाकाळ. कवट्या महाकाळ. गणेश दादा म्हणते अच्छा अच्छा ताई छान. यशस्वी म्हणते बरोबर आहे, हेच आहेत बरोबर. निलेश दादा म्हणते अगं यशस्वी ते उलट्या पायाचे नसते, सँडल शूज उलटे घातलेले असतात. हे भगवान. धनल म्हणतात आज भूताचा विषय निघाला तर एक अनुभव होऊन जाऊ दे भूताचा, तुला माहित असलेला अनुभव. मला माहित असलेला अनुभव भूताचा असं सांगता येईल मला. भूतच दिसत नाही दादा. इश्कवाला लग इश्कवाला तुझा भूताचा काय अनुभव असेल तर सांग ना. हॉरर हॉरर सिरीज. हॉरर धनल म्हणते तू काय कोकणची नाही मिळत, एक अनुभव नाही तुझ्याकडं. म्हणजे दुसऱ्यांचे अनुभव आहेत, माझ्याकडचे अनुभव नाही आहेत. यशस्वी म्हणते असू दे मला भीती वाटते, मी रात्री झोपणार नाही. यश प्रेम म्हणते मीच भूत आहे. निलेश दादाकडे असतील भूताचे अनुभव. निलेश दादा आहेस का? यशस्वी म्हणते कवट्या महाकाळ हे भूत नाही. सागर दादा म्हणते चेटकीन. निलेश दादा म्हणतोय यशस्वी म्हणते ते मगाशी न्यायला हवे होते, हॉरर कथा सांगणारे यायला हवे होते. हा त्याने मला कमेंट केली पण त्याची कमेंट ओपनच होत नाही. निलेश दादा म्हणते वसाड पडो काय ह्या ताई आमच्या भूताची ऍक्टिंग करता. राखी सावंतचो परिणाम झालो वाटता. हा ताई जास्त बिग बॉस बघू नकोस. नाही रे बघूकच भेटणार नाही, 2 दिवस तर बघूकच नाही, टाइमच नाही. कुशल दादा नमस्कार. कोकणच्या मुंजाबद्दल सांग. इश्कॉल म्हणता मीच भूत आहे. यशस्वी म्हणता हे माहिती आहे ना. विशाल दादा म्हणते आताची भूता माणसांका घाबरतो, ह्या मात्र खरं असा. मी म्हणजे माझ्या सासरी वगैरे सांगायची की अगोदर ना भूता अशी दुपारची वगैरे. आता ऐका हा ताई नाही सापडला चॅनल कुठे ते. अरे माझ्या शॉर्टवर जाऊन कमेंटमध्ये बघ, तिने कमेंट केली आहे राखी सावंत. म्हणजे माझी सासू वगैरे सांगायची की अगोदर ना म्हणजे लाईटी वगैरे नव्हते तेव्हा भूतं वगैरे असायची. तर काय असायचं माहिती आहे, दुपारचं वगैरे ती असे दगड घ्यायची आणि येणाऱ्या जाणाऱ्या अशी सारखं मारायची. पाठी बघितलं कोणीच नसायचं, साईडला बघितलं तरी कोणी नसायचं. फक्त तो म्हणजे बारीक बारीक दगड असतात ना, म्हणजे असं सकेरे म्हणतात कोकणात, सकेरे घेऊन फेकायची आणि फेकायचे आता. किंवा असं दुपारच्या कडावर दुपारच्या टायमिंगला असं काजीवर किंवा आंब्याच्या झाडावर वगैरे बसून असायची. इश्कलाला म्हणतं माझ्याकडे नाही बुवा भूतांची सत्य गाथा, मी चांडाळ वय, माझ्या आजूबाजूला भूत येऊकच नाही. माझ्याकडे पण नाहीये नव्हत. माझं तुमचा देवगण कुठला आहे सर्वांनी सांगा मला, तुमचा देवगण कुठला आहे तो. इश्कॉला म्हणते राखी जिवंत भूत असा. हा राखी तर भारी बाबा. असू देच योगेश दादा. यशस्वी म्हणते योगेश दादा म्हणते कुठल्या व्हिडिओला जाऊ तुझ्या सांग. यशस्वी कोणत्या व्हिडिओला केलेस कमेंट. विशाल दादा म्हणते भूताचे अनुभव जुन्या लोकांकडे असतात, आता भूत हा प्रकार कमी झाला. भूत वगैरे प्रकार खूप कमी झाले आता, का तसं काहीच नाहीये. इश्कॉला म्हणते एक स्टोरी हॉरर वाली सांगतो पण ब्ल्यू लागेल. ओके ओके हे ब्ल्यू देते थांब. निलेश दादा म्हणतोय अगो परवाचो बघ एपिसोड, राखी मस्त बनला होता भूत. होय काय? नाही बघू मी परवाचो एपिसोड नाही बघू. कसं यशस्वी म्हणता मगाशी तू पोस्ट टाकली होतीस. ओके मगाशी लाईव्हची पोस्ट टाकली होती तिथं. अगं शॉर्टला करायचं ना, पोस्ट कोणी शोधत नाही, शॉर्टला जाऊन कर बोललेली मी. निलेश दादा म्हणते माझा राक्षस गण आहे ताई. ओके धनल दादा तुझा कोणता
गण आहे नक्की सांग. रात्री येणार का ऑनलाईन तू? आज रात्री नाही रे जमत, झोपायचं असतं. धनल दादा तुझा कोणता गण आहे? यशश्री तुझा कोणता गण आहे? निलेश दादाचा राक्षस गण आहे. ओके मंडळी प्लीज कमेंट करा यार, कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. यशस्वी म्हणते माझा पण राक्षसच गण आहे. ओके मंडळी पटकन कमेंट करा, तुमचा गण कोणता आहे नक्की सांगा मला. आणि निलेश दादा यशस्वी आपला कोकणातला असा आहे का? पण ह्याच्या चॅनलला जॉईन हो. माझा पण राक्षस गण आहे असं म्हणतात. माझा गण आहे देवगण. विशाल दादा ताई माका ब्ल्यू दिलो रे देवा, तुका दिलोय थांब. पेशकाला लोकडे गेलो. धनमध्ये रात्री झोपायचं असतं हे खोटं कारण नको सांगू तुला, भूत बनून लोकांना घाबरवायचं असतं ना झाडावर लटकून. नाही यार नाही, तसं काही नाही. मी कुठे जाते इकडं. मी असं आहे जम्मूला. कोकणातली लोक काय भियाची नाही. इकडच्या लोक आता बिल्डिंग मध्ये दारा लावून असतात, कोणाक भिवायचा. निलेश बाकी काय मी काय म्हणतोय, आंब्याचे वांदे झाले होत यार देवगडला. कुडाळला काय परिस्थिती? कुडाळचा कोणी बघला? आम्ही आंब्याचा तोंड पण नाही बघला. आमका आंबे एक जरी गावलं असतं तरी आम्ही समाधान खाल्लो असतो. निलेश दादा एक आंबो नाही गावना. माझं पण राक्षस गण असा. अरे देवा बाकी कोणाचा राक्षस गण आहे? माझा मन. प्रथमेश जोशी तुमचा कोणता गण आहे मला सांगा नक्की कमेंट करून. आज आम्ही भूताच्या स्टोरी ऐकतोय, स्टोरी सांगतोय. सो कमेंट करून नक्की सांगा तुमचा गण कोणता आहे. स्टोरीचं नाव आहे देवगडच्या वाड्यातली रात्र. वा वा वा, देवगडच्या वाड्यातली. निलेश दादा तुमचंच वाडो नाही मायो. योगेश दादा म्हणत्या माझा गण मलाच माहिती नाही. मग तुझा गण कुठला ठरवूया? चल तुला देवगण देऊया. विशाल सगळेच राक्षस कसे एवढे? या भारी ना, सगळेच राक्षस कसे काय? धनल दादा तू जम्मूला आहे का आता? हो धनल मी जम्मूला आहे. इश्कवाला म्हणते कोकणातल्या देवगड गावाजवळ एक जुना वाडा होता. लोक त्याला काळा वाडा म्हणायचे, कारण जो कोणी रात्री तिथे गेला तो कधीच पूर्वीसारखा परत आला नाही. समजलं का मंडळी? निलेश दादा मध्ये यशस्वी थोडे आंबे असतील तर पार्सल पाठव गो पनवेलला. यशस्वी योगेश दादांचा वाडा असेल, पण योगेश दादा कणकवलेक रावता. यो देवगडचा वाडो आणि देवगडाक निलेश दादा रावता. माका वाटतं तेच वाडो यो. धनल म्हणते जर तू जम्मूला असेल ना तर जा ना भूत बघून पाकिस्तान आणि भारतात POK जॉईन कर. नको रे बाबा, त्यासर भूता पण कॅमेऱ्यात दिसतात. सागर दादा कोणाला खायचे आंबे? माझ्याकडे आहेत एक्सपोर्ट क्वालिटी. खरोखरच नाही सागर दादा, मग माका पाठव ना इकडे, मी पेमेंट करतोय. निलेश दादा म्हणते अरे मस्त इश्कवाला लव सांग. सागर दादाचो राक्षस गण, निलेश दादाचो राक्षस गण, विशाल दादाचो राक्षस गण, योगेश दादांचं काय माहितीच नाही. त्यांच्यावर राक्षस गणच देऊया. माझं काम झालं की तुला पेटी पाठवतो जम्मूला. योगेश दादा तवसर ते सडन जातील आंबे. इश्कल म्हणते एकदा 4 मित्र अमोल, सागर, निलेश आणि रोहन नको योगेश, सागर, विशाल आणि प्रेम यांनी ठरवलं चला बघूया इतकंच काय भूताटकी आहे. गावातील एका म्हाताऱ्याने त्यांना थांबवत सांगितलं, त्या संध्याकाळनंतर त्या वाड्याकडे जाऊ नका, तिथं ती फिरते. ओके त्यांनी हसून दुर्लक्ष केलं. ओके निलेश दादा म्हणते कंटिन्यू. इश्क वाला लव. हाय सुप्रिया दीदी, हाय स्वागत है आपका. हम हॉरर स्टोरी सुन रहे हैं, आपको सुननी है? पूर्ण कथा एकाच वेळी टाक. ओके पूर्ण कथा एकाच वेळी टाक, खूप मोठी होईल. हाय 7 स्टार श्री लाईक, थँक्यू सो मच सुप्रिया दीदी. काय झाले? हम हॉरर स्टोरी सुन रहे सुप्रिया दीदी.
इश्कवाला लव हॉरर स्टोरी सुना रहा है. रात्री 11 वाजता ते वाड्याजवळ पोहोचले. चारी बाजूंनी झाडांची हाडं की झाडं, नारळांची झाडं हलत होती, पण वारा नव्हता. सुप्रिया दीदी बोलते, जेवण झाले नाही सुप्रिया दीदी, नहीं हुआ है खाना. अचानक अचानक काय झालं? सुप्रिया दीदी, लेट्स झोपले. इश्कवाला लव, हाय इश्कवाला लव. योगेश दादा बोलते, यशस्वी तुला पाहिजे का पेटी फुकट? ओ माय गॉड, यशस्वी तुला फुकट पाहिजे का? ठक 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 ठक. सुप्रिया दी, अचानक ठक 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 ठक. निलेश दादा म्हणते, मग यशस्वी म्हणते, माझा नेट संपला प्रीतू बाग. आता तू गेलंस म्हणजे काय ते योगेश दादा पण जातले होत. सुप्रिया दीदी म्हणते, क्या बनाया आज? अभी तक कुछ नहीं बनाया सुप्रिया दीदी, बनाना है. अभी नहीं बनाया, लाइव खत्म होने के बाद बनाऊंगी. ये क्या कर रही है बहन? ये ले लो, खा लो. क्यों? विशाल म्हणते, यशस्वी ताई रिचार्ज कर. यशस्वी ताई रिचार्ज कर. इश्कॉलमध्ये वाड्याच्या आतून आवाज येऊ लागला. रोहन म्हणाला, कुणीतरी आहे आत. दरवाजा हळूच उघडला. सुप्रिया दीदी, मैं रोटी बना रही हूँ. खा ना तू. लाईट गेली का बाहेरची? नको असू दे, जाते मी. सुप्रिया दीदी, रोटी मुझे भी भेज दो और साथ में सब्जी भी. फिर आऊंगी लाइव खाना खा के. ओके, बाय बाय. निलेश म्हणते, यशस्वी आंबे नाही दिलंस तरी चालतील हा, पण या लाईव्हवर येत राहा नेहमी. हो निलेश दादा, यशस्वी, विशाल दादा, इश्कवाला लव, गोविंद दादा, गॉडफादर, संदीप भुजबळ दादा आणि दिलीप मिश्राळ दादा आणि गुरुनाथ दादा, हे सगळे येतात लाईव्हवर. म्हणजे खूप सपोर्ट आहे यांचा. इश्कॉलामध्ये एका काळोखात बुडालेली खोली, मधोमध एक जुनी झोप. रे काय रे, तू ड्रामॅटिक सांगतो काहीतरी एकदम लय तुझी. तू मला माहिती आहे रायटर आहेस. आत्ता नो, ठीक आहे. आणि त्यावर एक बाई बसलेली होती. पांढरी साडी, लांब केस, माझे छोटेच आहेत, आणि चेहरा दिसत नव्हता. हसता विशालानं, सत्य घटनेवर आधारित सांग. प्रेम नुसतो ड्रामॅटिकल सांगता. झोपाळा होता, आवाज आला, कर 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 कर. ए गप्रो, स्टोरी नको बघा, काय फिलिंग येणार नाही. सागर हळूच म्हणाला, मॅडम तुम्ही तर एकट्या. ती बाई हळूच थांबली आणि डोकं उलटं फिरवलं. चेहरा नव्हता, फक्त काळी पोकळी. इव्हल हॉरर स्टोरी स्क्रिप्टिंग मध्ये रोमॅन्स आणि नको. हा विशाल सागर दादा म्हणता, मी सांगू? चल तू पण सांग. प्रेम शांत राहू रे, नुसतं ड्रामॅटिकली. आता ती बाई अशी प्रेमाने बघत असेल ना. मंजुलिका, मंजुलिका. ध्रुव, हॅलो मॅम. हॅलो ध्रुव, कसं आहेस तू? हॉरर स्टोरी मागते पण कॉमेडी स्टोरी होते रे बाबा. ध्रुव कुठून आहेस तू? निलेश दादा म्हणते, ताई काय रिॲक्शन? घाबरा नको, मी ताईच असं.
इश्कवाला म्हणतोय. अमोल देशमुख म्हणतायत ओ मेरे भैया चलाओ गाना, ओ मेरे प्यारे भैया, ओ मेरे सौतेले भैया. ध्रुव कुठून आहेस तू? यशस्वी म्हणते उद्या किती वाजता लाईव्ह येणार. मी पोस्ट करून सांगते यशस्वी तुला. इश्कला ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, याचा वास्तवाशी कोणताही संबंध नाही, फक्त मनोरंजनासाठी ही गोष्ट सांगत आहे, कृपया ती तशीच घ्यावी. याने क्लिअर करून टाकलंय बघा मंडळी. ध्रुव म्हणते मुंबई मॅम तुम्ही, मी कोकणातली आहे बाबा, कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. यशस्वी ताई आता थांब, उद्याचा उद्या बघू, त्याचा रिचार्ज संपला रे. आपण जवळ असतो तर हॉटस्पॉट सोडलं असतं. नको रे जाते, आज माझं दिवसभर वायफाय नाही चाललं, मला परत रिचार्ज मारावं लागलं अनलिमिटेड. स्वप्नील जगताप ताई तुमचे जेवण झालं का? स्वप्नील दादा नाही हो, जेवण नाही झालंय. तुम्ही जेवलात का? आणि कुठून बोलताय नक्की सांगा. हॉरर स्टोरी आहेत बघायला, ऐकायला नक्की थांबा. नका रे, नको रे जाते. अरे देवा पोटात गोळो इलो हसून हसून. ध्रुव म्हणते ओके ग्रेट जॉब करता का? ओके ग्रेट जॉब, ओके ग्रेट जॉब करता का म्हणजे काय? ग्रेट जॉब कुठला? माझा तर हाऊसवाईफ हा सगळ्यात मोठा ग्रेट जॉब आहे, त्यात मी यूट्यूब चालवते. सो बघू, हा पण एक माझा जॉबच म्हणायला हरकत नाही. विशाल दादा म्हणते यशस्वी ताई भूतांना घाबरते वाटते. हा यशस्वी अब हम पकडे तुम्ही, तू भूतांना घाबरतेस म्हणून पळालीस ना. अय माय गॉड. निलेश दादा म्हणते बाकी इव्हल तुझे ॲप्सचे काम कसे चालू आहे? निलेश दादा विचारतोय इश्कवाला लाव तुला. खरी भीती इथं सुरू झाली, अचानक दरवाजा आपोआप बंद झाला आणि ती बाई उभी राहिली अशी हळूहळू हळूहळू हळू हळूहळू चालत त्याच्याजवळ येऊ लागली. तुम्ही परत जाणार नाही. तिचा आवाज जणू एका वेळी 4 दिशांनी होता. तुम्ही आता इथून परत जाणार नाही. यार 4च माणसं आहेत, बरं झाली एवढ्या लोकांसमोर मी हॉरर स्टोरीचा बँड नाही वाजवू शकत. बरं झालं 4च माणसं आहेत. अमोल पळायला लागला. स्वप्नील दादा म्हणतात पुण्यावरून. स्वप्नील दादा खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे, कोकणची प्रीतिया हे चॅनल आहे. कमेंट करा सर्वांनी आणि स्वप्नील दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं सकाळ दुपारचं आणि संध्याकाळचं. मग पुढची गोष्ट ऐका. इश्कवाला म्हणतोय अमोल पळायला लागला पण दरवाजा उघडत नव्हता. निलेश ओरडला. खुशी तो पडतो सरळ कर. बाहेरून पूर्ण काळोख होता. खुशी घाबरू नको. खुशी आमची घाबरते दरवाजा बंद करायला. खरी भीती इथं सुरू झाली. अचानक दरवाजा आपोआप बंद झाला आणि ती बाई उभी राहिली. ती हळूहळू चालत त्यांच्याजवळ येऊ लागली. अरे हे वाचलंय ना, पुढचं वाचायचंय. अमोल पळाला पण दरवाजा उघडत नव्हता. निलेश ओरडला खिडकीतून जाऊया. पण खिडकीतून बाहेर बघितलं तर बाहेर तोच वाडा, जणू ते अजूनही आतच होते. ध्रुव म्हणते ओके मॅरिड आहात का? येस, हे माझं लायसन आहे बघा ध्रुव. त्यानंतर पुढचं शेवट. जो कोणी सांगत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना वाड्याबाहेर फक्त 4 मोबाईल आणि 4 चपल्या सापडल्या. मित्र कोणीच नाही. स्वप्नील जगताप म्हणताय पाऊस आहे का ताई? कोकणात पाऊस कालपासून जरा जरा पडायला सुरुवात झाली आहे, पण गरमी तशीच वाढली आहे. इश्कवाला म्हणते गावात आजही म्हणतात. रात्री 11 नंतर त्या वाड्यातून 4 जणांच्या ओरडण्याचा आवाज येतो आणि एक बाई झोपाळ्यावर बसून हसते. अरे सगळे गायब झाले, घाबरू नका यार. सगळे गायब कुठे झाले? अरे मी भूत नाहीये, घाबरून नका जाऊ. घाबरून कुठे गेली सगळी मंडळी?
श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. आकाश दादा जॉब करायला लागले भूताच्या गोष्टींमध्ये. आकाश दादा मध्ये 12 लाईक डन 12 नंबरला ताई. आजच्या युगात ताई हे असं चालतं का? वयाच्या 1 वर्षापासून मुलांच्या हातामध्ये मोबाईल आणि काही भूत घेऊन बसलंय काय? लाईव्ह मध्ये काय चाललंय? संभाजी राजे, संभाजी दादा, हो मस्करी चालली आहे. हा ना, एक असंच. आकाश दादा म्हणते तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे सध्या. कोकणात पाऊस पण पडतोय, पण जम्मूला पाऊस नाहीये. परवाच्या दिवशी पडलेला. विशाल दादा ताईग्या रात्री 12 वाजता अशा स्टोरी ऐकायच्या. माणसं पळाली स्टोरी सांगायला सुरुवात केली. निलेश दादा ओके ग्रेट जॉब करता असे म्हणायचे असेल ध्रुवला. एक स्वल्पविराममुळे पूर्ण वाक्य वेगळं झालं ना ताई. काय माहिती त्याला काय बोलायचं असेल. ताईग्या मालवणी बोको माहिती हा यूट्यूब चॅनल तो असेच गोष्टी सांगता होय काय मालवणी बोको. आता मी ताच करते सुरुवात. बरं अरे मी गोष्ट असं करू लागले तर माणसं याक माणूस फक्त लाईव्ह बघत होता बाकी सगळी पळाली. मोरल नाही पण सावधान. कोकणात काही ठिकाणं अशीच आहेत तिथं जाऊन परत येणं तुमच्या हातात नसतं. त्यामुळे काळजी घ्यायची का बरं का. कोकणात गेल्यावर इकडे तिकडे जे बंद घरं असतात तिथं जायचं नाही. नका खाऊ तेलकट. आदित्य दादा नका खाऊ तेलकट, नका खाऊ विनंती करतो हात जोडून. आदित्य दादा कधीतरी मला खायला द्या ना. कधीतरी खाते. जिभेचे लाड कधी पुरवायचे मेल्यावर. हाय सुलक्षताई हाय स्वागत आहे. आकाश दादा चला आता येतो मी नंतर नी तोपर्यंत बाय बाय. बाय बाय आकाश दादा. इश्कोला म्हणते पुन्हा एकदा सूचना ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. याचा वास्तवाशी संबंध नाही. फक्त मनोरंजनासाठी ही गोष्ट सांगितली. कृपया ती तशीच घ्यावी. सुलक्षताई म्हणते मच्छरी चावतात. खय असे गो मच्छरी चावा. विहान दादा म्हणते हॅलो जी दीदी. हॅलो विहान भाई. सुलक्षताई म्हणते 13 नंबरला डन. थँक्यू विहान भाई प्लीज लाईक डन. विहान बोलतोय एक बात बताऊ आपको. ओके बताओ. ओळखत नाही मी ओळखले गो सुलक्षा. कसा असोय इथली लाईट कशी गेली. एक मिनिट. सगळे पळाले. लव्ह स्टोरी असती तर सगळे थांबले असते. हा लव्ह स्टोरी असते तर सगळे थांबले असते. दिलेश दादा म्हणते अगो त्याला बोलायचं होतं. ओके ग्रेट म्हणजे त्यांनी स्तुती केली होती तुझी. सेकंड पार्ट ऑफ सेंटेन्स इज काय जॉब करता. एक स्वल्प परिणाम दिला नाही फक्त. हा ना काय माहिती मला वाटतं तसंच सांगतोय तसं. विचार ताई माका कांडेचोर दिसलो पण अजून आमका भूता दिसली नाही. कांडेचोर म्हणजे काय? कांडेचोर कसं असता? इश्कोला म्हणते पण भूताची गोष्ट ऐकून जर त्यांच्या घरी अचानक लाईट गेली तर जामच भियातली. विहान भाई बोलते मैं कल एक लेडी की लाइव पे गया. उसने बातचीत हुई ना मेरी तो वो कहती है मैं कैसे मानूं बैंक मैनेजर हूँ. मैं तब मानूंगी जब आप मेरा सब्सक्रिप्शन लोगे. हे भाई देखो उसने क्या दिमाग चलाए. सब्सक्रिप्शन लेने के तुम तब भी साबित कर सकते हो जब तुम सब्सक्रिप्शन लोगे. वाह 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 सही है भाई. इसे तो उनका फायदा होगा क्या. मैं सिर्फ साबित करने के लिए उसका सब्सक्रिप्शन. वो दिमाग से तेज है भाई. दिमाग से तेज है. समझ में आई. दिमाग से तेज है. तुम मेरा ले सकते हो. जब मेरा चैनल मोनेटाइज होगा तो मेरा ले सकते हो. मैंने बोला आईडी कार्ड
दिखा देता हूँ इंस्टा पे. ओके. निलेश दादा IWL मस्त होती हा स्टोरी. इश्क वाला लो. हे अरे बाबा माझ्या किती IWL. वियान दादा, वियान भाई बोल रहे तो कह रही है मेरा सब्सक्रिप्शन ले लो. तो फिर ले लो, साबित कर लो. विशाल दादा म्हणते आशियन प्लम सिविट मांजर सारखा असता. होय काय? मी अजून बघूक नाही रे. खवले मांजर म्हणतं काय तू? खवले मांजर. मंडळी पटापटा लाइक करा, चैनल ज्वाइन हुआ, बेल आइकन पर क्लिक करा. वियान भाई बोल रहे हैं आप भी उसकी तरफ पे से तरफ पे रही हो, ये गलत बात नहीं लगी रही है आपको? मुझे गलत ही लगी इसलिए तो मैं हंस रही हूँ. वो बहुत स्मार्ट है इसलिए उसने ऐसा बोला कि मैं कैसे मानूं कि आप मैनेजर हो, मेरा सब्सक्रिप्शन ले लो फिर मैं मानूंगी. देखो इधर उसने बोल दिया कि सब्सक्रिप्शन लोगे तभी मैं मानूंगी. तो उसको लगा कि आप सब्सक्रिप्शन, आप साबित करने के लिए सब्सक्रिप्शन लोगे. ये दिमाग वाली औरत है भाई. मत लेना. इश्कलर म्हणते एक सुंदर प्रेम कथा सांगतो. ओके ओके सांग. विहान दादा म्हणते इसको इनडायरेक्टली फोर्स करना कहते हैं. यस राइट है. ऐसे नहीं करना, जिसकी इच्छा वो कर सकते. किती खाशील खुशी? तुमचा खालास ना, माझा खातास आता. स्वप्नात येणारा. वा. मावशी काका बाहेर गेलेत वाटतं. नाही ते काय कम्प्युटरवर काम करतायत. तुला काय प्रॉब्लेम आहे का बाबा? विशाल दादा म्हणते नाही. इश्कलो म्हणते कोकणातील छोट्याशा गावात प्रेम नावाचा एक साधा शांत मुलगा राहत होता. समुद्राच्या लाटेसारखं त्याचं मन होतं, शांत पण खोल. त्याच गावात एक मुलगी होती साक्षी. तिचं हसू म्हणजे जणू पहाटेचं सूर्यकिरण आणि डोळे इतके बोलके की शब्दांचीही गरज नाही. प्रेम रोज तिच्याकडे पाहायचा पण कधी बोलायची हिंमतच केली नव्हती. साक्षी मात्र त्याला ओळखत होती. त्याच्या नजरेतलं प्रेम तिला जाणवत होतं. एक दिवस पावसातच दोघं एका झाडाखाली अडकले. अरे यार, झाडाखाली कशाला? आणि गडगडत असेल आणि वीज पडली तर झाडाकडे कधीच त्यांना थांबायचं. विहान बोलते ऐसी लोगों की लाइफ पे जाना ही नहीं चाहिए. मैं इसलिए बस आपकी लाइफ पे आता हूँ. थैंक यू विहान भाई. मैं किसी को फोर्स नहीं करती सब्सक्राइब भी करने के लिए. मैं सिर्फ एक बार बोलती हूँ मेरे चैनल को ज्वाइन करना वगैरह, बस इतना ही. जिसको करना है वो करेगा, नहीं करना है वो जाएगा. विहान भाई मतलब पैसा है तो क्या यूट्यूब पे उड़ा दे. यस. पता नहीं भाई, वो आपका फैक्ट है. जिनको सब्सक्रिप्शन लेना होता है वो ले लेते हैं, जिनको नहीं लेना है वो नहीं ले. उससे मेरा कुछ मतलब नहीं है भाई. स्वप्नील म्हणते मला काय प्रॉब्लेम असणार. इथून स्वप्नील तू कल्टी मारायची, नाहीतर तुझं काही खरं नाहीये. समजलं ना? आणि तो शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा जो पीक लावलायस ना, तो पण काढून टाक. तुझी लायकी नाहीये. निलेश दादा म्हणते विशाल तुका मांजरांबद्दल माहीत हा काय? मी मुंबईत असून मांजरांका माझ्या मुलीसाठी पाळत. होय, माझ्या मंजूर तसा बरा असा, पण उद्यानाक इला की लय नखा वगैरे काढता. काय करू? मी तू निक, पटकन निक. हे बघ, मी एकदाच सांगणार आहे, तू पटकन माझ्या लाईव्हवरून निक, नाहीतर तुझं काही खरं नाही. आधीच सांगते, मला फालतू लोक माझ्या लाईव्हवर नको आहेत. सो पटकन निघायचं, कमेंट करायची नाही. निक इथून पटकन निक. समजलं? कामधंदा नाही म्हणून इकडे येतोय काय? कामधंदा नाही म्हणून येतो का?
साक्षी हसत म्हणाली, तू रोज बघतोस मला बोलणार नाही आहेस का कधी? इश्कला म्हणते, प्रेम थोडा घाबरला, मनातलं सगळं ध्येय एकत्र करून म्हणाला, मी शब्दात सांगू शकत नाही, पण माझं प्रत्येक पाहणं म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो असंच नाही. ओके. काही क्षणात साक्षी काही क्षण शांत राहिली आणि मग हलकसं म्हणाली, मला आधीपासूनच माहिती होतं. विहान बोलतोय, दीदी मैं आपको एक लॉन्ग टर्म से जानूंगा तो एक बार को मैं अपनी खुशी से सुपर चैट करूंगा या सब्सक्रिप्शन लूँगा, ऐसी थोड़ी ना होता है, आज मिला और आज से ही लिया सब्सक्रिप्शन. वही मैं बोल रही हूँ, सब्सक्रिप्शन लेना या सुपर चैट करना या सब्सक्राइब करना देखिल ये अपने ऊपर होता है. हम जिसको अच्छे से जानते हैं, अच्छे से जो मतलब अच्छे से बात करता है, उनसे ही हम मतलब एक कनेक्टली ज्वाइन हो सकते हैं. ऐसे नहीं कि आज मैं आई लाइव पे और मैंने सबको सुपर चैट दी, ये नहीं हो सकता. बाय स्वप्नील, निकल इधर से. ध्रुव म्हणते, तुमचा लाईव्ह टाइम काय असतो? दुपारचा 1:15 असतो आणि संध्याकाळचा 7:15. सर्वेश दादा मध्ये रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. थांबा स्वप्नीलशी बोलू दे मला. गायब झाला, त्याला टाइम आउट दिले वाटतं. ताईग्या टाइम आउट दिलंय, परत चुकीचं बोलत होतो. निलेश दादा त्याला टाइम आउट दिला आहे. ब्लॉक करू नका कोणी. ब्लॉक नाही केला, टाइम आउटच दिला त्यांनी. UPI ID टॅग करा. UPI ID टॅग कशाला? वियान बाई बोल, स्टोरी स्टॉप. अरे का स्टोरी सांग की, कशाला स्टॉप केली? असल्यांना घाबरायचं नाही, बोलू दे, बोलायला ते आपल्याला काय, तो बोलला म्हणून मी तशी थोडीच आहे. ठीक है दीदी, जा रहा हूँ डिनर करने के लिए, बाय, सी यू सून. बाय वियान भाई, थैंक यू, आप आए लाइव में. UPI ID काही टाकू नको. येस मी UPI ID टाकतच नाही, आणि कशासाठी टाकू? विशाल दादा म्हणता, गया टाइम आउट देऊन टाकायचं, आपलं तोंड खराब नाही करायचं. येस, मी त्याला जे उत्तर दिलं ते दिलं बस. मग मी पुढे त्याचं कमेंटच वाचणार नव्हती. ओके मी मिस केलं कमेंट त्याचे. ओके. अरे फालतू लोकांना टाइम काय असतो, फक्त काय म्हणतात ते, वाकड्यात पाय घालायचा, टाकायचा. मी असल्यांना किंमतच देत नाही. चल निकल इधर से भाई, तुम्हारा क्या है भाई इधर. मी एवढी स्ट्रॉंग झाली आहे की मला ह्या लोकांची मला काहीच पडलं नाही. काय ते बोला, मला चांगली माणसंच आठवतात. हे मला देवाने असं कसं काय बनवलं काय माहिती. मला वाईट लोकांच्या कमेंट आठवतच नाही. आता जर मी हे लाईव्ह संपून विचार पण येणार नाही मला, तो काहीतरी बोलला, पण चांगली लोक बोलली ना, अरे हा इश्कावाल्या लोने हे मस्त सांगितलं ना, ह्याने हा जोक मस्त मारला, त्याने तो जोक मस्त मारला, हेच मला आठवतं. मला बॅड कमेंट आठवतच नाही. ओके फालतू कमेंट्स मिस केलं, उलट आभार मानायला हवं. निलेश दादा त्याला सोलून काढणार असता, गायब झाला, गायब केलं त्याला. अरे त्यांना फक्त काय म्हणते, चांगली एखादी लाईव्ह चालू असेल ना तर येतात ते फालतूगिरी करायला. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा. हॉरर गप्पा मारायला या की राव. निलेश दादा, व्हेरी गुड ॲटिट्यूड ताई, ये हुई ना बात, मस्तच असेच राहायचे. हा ना दादा, आता मला जर पुढे जायचं असेल तर मला ह्या काय म्हणतात ना, किड्या मुंग्यांशी सामना थोडाच करायचा आहे. पाहिजे ना कोणतरी टक्करवाला, तर मी लक्षात ठेवीन त्याला. टक्करवाले अजून कोण नाही आहेत माझ्या लाईव्हला.
आणि येतात ती चांगली माणसं येतात ज्यांची माझ्या हृदयात जागा आहे. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. कदाचित मला देवाने तसं बनवलंय सध्या. देवाला पण वाटते की काहीतरी मी पुढे जाऊन करावं, त्यामुळे मला अशा कमेंट येत आल्या तरी मी त्याचं इथपर्यंत घेत नाही किंवा इथं लावून पण घेत नाही. इश्क वाला इश्क वाला. स्टोरीच्या मध्ये सुप्रिया येऊन गेली. हा सुप्रिया दीदी आलेली. ताईग्या चांगले लोकांना ठेवायचं, अशांना खेळवत ठेवायचं नाही. मी त्याला फक्त एकदा दोनदाच हे केलं का, कारण अशांना जर मी उत्तर नाही दिलं ना तर त्यांना ते एक वाटतंय की ही घाबरते अशा कमेंट वाचायला. मी नाही घाबरत, मी त्यांना उत्तर द्यायला बांधील आहे. मी त्यांची कमेंट नाही वाचणार पण त्यांना उत्तर द्यायला. मी जर आता शांत राहिली ना तर काय होणार सांगू, समोरचा प्रत्येक जण येणार ना तो मला काय म्हणतात ते एक गरीब गाय म्हणून समजेल आणि त्यांना वाटेल की हिला काय बोलले तरी ही कमेंट रिप्लाय देणार नाही, पण मी रिप्लाय देणार. त्यांना असं वाटायला नको की मी वीक आहे. मी वीक नाही आहे, मी सगळ्यांना उत्तर प्रॉपर देऊ शकते. मंडळी पटापटा कमेंट करा. परी परी काय करतो तू? चला मंडळी मी लाईव्ह संपवते आता. थँक्यू सो मच. उद्या भेटूया आपण. मी आता ब्ल्यू घेतोय, उद्या देतोय सगळ्यांका. बाय बाय. खावा खावा एकदाचा खावा. स्टोरी तात्पुरती बंद केली आहे. काही फालतू आणि अनावश्यक कमेंट्समुळे हा निर्णय घ्यावा लागला. इथे प्रेम भावना आणि चांगला कंटेंट शेअर करतो. ताईग्या आम्ही मालवणी असो आमका बोला घेता पण बिनलाजी असतात, पण ते बिनलाजी असतात. हा ना. तिलेच दादा म्हणताय विशाल, अरे काय होते ना, काही असे यायचे ज्यांना समजावून समजायचे, पण काही असे आहेत जे 12 तोंडी होऊन येतात. म्हणजे एक आयडी ब्लॉक केली की खुन्नस काढून इतर आयडी बनवणार आणि परत लाईव्ह येणार. तर हाच अशीच असतं. ताई कधी येतलच लाईव्ह? उद्या 1:15 वाजता. विशाल दादा उद्या 1:15 वाजता येतलंय मी. पोस्ट करते सकाळी. निगेटिव्हिटीसाठी नाही, जे खरे सपोर्टर आहेत त्यांचे मनापासून आभार. उद्या पुन्हा भेटू आणखी दमदार स्टोरी सोबत. रिस्पेक्ट द वाईफ, स्प्रेड द पॉझिटिव्हिटी ओनली. थँक्यू इश्कवाला. पवन आला हाच तो. निलेश दादा म्हणते खराब करायला येणार, त्यामुळे असे जे येतात ना त्यांना वर पासून खाली उतरायची. यशस्वी म्हणते हाय फिरी तू पण. विशाल दादा म्हणते पवन इलो बघ. होय तेच भाव असतो तोच तो येतलो मरा. योगेश दादा कोणते काम करतात? योगेश दादा खै गेले? येऊकच नाही होत, मग अशी इलेले. इश्कॉलाला म्हणते यशस्वी म्हणते हाय यशस्वी बाय म्हणतोय तो. आता लाईव्ह संपवते ग, जेवण करायचं आहे ना. बघते टाइम भेटला तर मग 10 वाजता बघते. 10 वाजता असू देत. येऊ दे. आदित्य म्हणते जेवण करा. जेवणार आहे दादा. इश्कला उद्या स्टोरी घेऊन येतो. ओके. निलेश दादा म्हणते थांब ताई. थांबा काय? ओके थांबते मग अजून 5 मिनिटं थांबते. हा परत पोरा म्हणतली बम्मी भूक लागली. उद्या स्टोरी घेऊन ये. ओके. आदित्य कंटाळा आला असेल जेवण बनवण्याचा तर आमच्याकडे या. आमच्या सौभाग्यवतीने थालीपीठ आणि
नारळाची चटणी बनवली आहे, मसाले भात आणि कढी पण आहे. वा वा वा, म्हणजे तोंडात पाणी सुटलं. घे घे खा खा. यशस्वी ताई गेट बंद करू इला. यशस्वी म्हणता होय होय. बोल निलेश दादा. त्यांच्यासाठी जुदाई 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 जुदाई. इश्कल म्हणते स्टोरी थांबवली आहे कारण काही लोकांना कंटेंटपेक्षा कमेंट्समध्ये मजा येते. इथं वेळ घालवतो तो काहीतरी चांगलं देण्यासाठी, पण काहींना तेच खराब करण्याचा प्रयत्न केला, जे समजून घेतात आणि साथ देतात. निलेश दादा म्हणते पवन आज हनुमंत जयंती. अरे मूर्खा, चांगली आयडी तरी घेऊन यायची. तुला शोभय नाही हे आयडी. गायब झाला तो कुठेतरी. तुम्हीच खरी ताकद आहात. इश्कल म्हणते बाकीच्यांनी थोडं लेवल अप करावं, नाहीतर सायलेंट राहावं. लवकरच परत येऊ, पण ॲटिट्यूड आणि लेवल दोन्ही अपग्रेड करू. फायर है हम फायर. यशस्वी म्हणते त्यांच्यासाठी इलय, त्याच्यासाठी इलय. कोणासाठी गो. विशाल दादा म्हणते यशस्वी ताई कमेंट डिलीट कधीच नको करू. यशस्वी कमेंट डिलीट नको करू. मला वाटतं ती स्वतःहूनच होते कमेंट. यशस्वी म्हणते हां सॉरी, चुकली तरी चालेल. येस, त्यात काय नाही, आपणच आहोत. उद्यापासून बघते. सॉरी नको ग, चालते ताई. निलेश दादा तो गेलो होते का काय, पळालो तो ते का वाटलं की आता माका धरतले सगळे, पेटवून काढतले. निलेश दादा पवन तुला पवन चक्की कशी चलते माहीत आहे का. तू गेला निलेश दादा, पळाला तो, पळालो तो पवन भाई. आमच्यावरती पवन भैया होतं, त्यांना वाटत मी त्यांच्याबद्दल बोलतोय. काय झालं. मानसी ब्लॉग इलय इलय. मानसी पण इला आमचा. मानसी स्वागत असा. एक माणूस इलेलो फालतू कमेंट करू. ठेव ना तिथं सगळं सामान काढून, खुशी बॅग मधलं सगळं सामान काढून ठेव. उद्या काहीतरी मोठं होणार आहे. आज स्टोरी थांबली उद्या, पण उद्या कमबॅक असा असेल की सगळेच बघत राहतील. ये होईना बाद. हा तिथं ठेव सगळे. 18 लाईक. थँक्यू मानसी. मानसी बोलते निलेश दादा नमस्कार. इश्काला म्हणते जे खरे आहेत ते उद्या नक्की हजर राहा, कारण उद्या फक्त स्टोरी नाही, एक वेगळी वाईब, वेगळा लेवल आणि फुल ॲटिट्यूड असणार आहे. यशस्वी म्हणते काय झालं नक्की. काय नाही ग, बॅड कमेंट, बाकी काय. आपण असल्यांना काय घाबरायचं नाही. निलेश दादा म्हणते पवन चक्की जशी चालते ना तसा तुका देवगड वरसून इस्रायलमध्ये पाठवीन. देवगड मधून इस्रायलला. इश्कोला म्हणते सवा एक टाइम लक्षात ठेवा. उद्या धमाका पक्का. स्टे टर्न रिअल वन्स, डोंट मिस दिस. वाव, थँक्यू. तिथंच ठेव सगळं. तसंच जर कोकणी आला तर सोडायचं. तसंच जर कोकणी आला तर सोडायचं. निलेश म्हणते नमस्कार मानसी, कशी आहेस ग. मानसी बोलते मिया इलय आणि निलेश दादा गायब झाला. हा तिथंच ठेव बाळा सगळं. योगेश दादा मी मुंबईत फायनान्स ऑफिसमध्ये काम करतो. योगेश दादा बघता पण ना रिप्लाय नाही देणार. आत्ता दिल्यान रिप्लाय. न्यू पॉवरफुल स्किन विक्स वेपोर अप. स्टे ट्यून असा आहे. स्टे ट्यून. ओके स्टे ट्यून. स्टे ट्यून. ताईग्या माझी कमेंट दिसणार नाही का. अरे देवा, ह्या कमेंटचा एकच प्रॉब्लेम, खय गायब होता. बघते काय होती कमेंट. ताईग्या तो पवन नाही रावण तो. होय काय, जाळीया मध्ये का. निलेश मानसी बोलते मस्त असंय निलेश दादा, तू कसा असस. नव्या आणि वहिनी कसे असत. ओके. यशस्वी म्हणता मुंबईमध्ये, मग इथं कसे. त्यांका बरा नाही ना गो यशस्वी, त्यांनी सांगले नी ना त्यांका ताप वगैरे येता म्हणून ते इकडे इले होत.
म्हणजे म्हणजे तुम्ही मुंबईत कामाक आसात, मग आता कणकवलेत कसे काय? कणकवलेत त्यांचा घर असा आणि त्यांना आता बरं नाही म्हणून ते ॲडमिट असत. तुका सांगलेलं नी पार्लेजीचं बिस्किटचं पुढं घेऊन ये, तू जाऊक नाही. होय ना नाही योगेश दादा? मानसी बोलते निलेश दा खय आसास गाव की मुंबईक? निलेश दादा म्हणतात इश्कवाल्याला विशाल लाईव्हवर येणार असे इश्कवाल्याला विशाल लाईव्हवर येणार असे नमुने त्यांना आधी सुधारायचे बघा आणि जर नाही सुधारले तर मग करा ब्लॉग सगळे आपलेच होत. ओके विशाल यशस्वी म्हणता अशा रावणांना सोडायचं नसतं. हा प्रश्न बरोबर आहे. मानसी बोलते येतय गो बाय बाय मेला इलस आणि लगेच जातं चाय बी घेऊन जा. इश्कवाला म्हणता उद्या भेटू बरोबर 1:15 वाजता प्रीतियाच्या लाईव्हवर. आजचं सगळं विचारा उद्या होणार आहे फुल एंटरटेनमेंट आणि आपल्यासोबत असणार आहे इश्कवाला आणि सगळी कोकण मंडळी. ओके अरे विशाल दादा गेलं की काय? विशाल विशाल दादा तू काय रे गेलस रे? विशाल विशाल दादा तू खयस गेलस रे? तर मंडळी आता लाईव्ह संपवतोय, जेवण करूक जातोय. माका कोण 4 घास फ्रीमध्ये नाही खाऊ घालूचा. आता करू गया 8:30 आईशपथ 9:15 वाजले पोरांनो. विशाल दादा ताईग्या जेवची वेळ झाली आता चाय नाही. माका पण जेवण बनवचा पोरांनो. चला मी जाते निलेश दादा मी जाते रे. जे खरे सपोर्टर आहे ते नक्की हजर राहा कारण उद्या वाईफ वेगळी असणार आहे. डोंट मिस 1:15 PM शार्प. टिप्स प्रीतिया टाईमवर आली तर 1:15 वाजता. अरे मी येणार आहे टायमिंगवर 1:15 वाजता. सगळी पटकन कामं करणार आणि येणार. आणि जर मी उशिरा जर टाइम आधी घ्यायचा असेल ना तर मी तर मी पोस्ट करेन. ओके असंही ताईग्या म्हणतात गेट टाकूक इलेला ता. निलेश दादा म्हणते मानसी गेले काही दिवस खूप त्रासात गेले. नेक्स्ट 3 days एकदम फ्री. आणि तू आणि तुझा घरचे कसे आहेत? सागर आरसकर म्हणतायत हाय हाय सागर दादा नमस्कार स्वागत आहे. यशस्वी म्हणते उद्या बघूया फक्त काय झालं ते नंतर सांग. निलेश दादा म्हणते हो हो चल चल टाटा भेटू पुन्हा. मानसी इलव लाईव्हवर बरा वाटला. म्हणते तू 15 मिनिटं पुढे आहेस. 8:32 झालेत. हो 8:32 झाले पण आता मी तू उठणार मोबाईल काढणार ट्रायपॉड वरसून मग तोपर्यंत होतील ना. ताईग्या चेडू घाबरता मा डोळे दाखवलंस. चेडवा नाही घाबरणार कोणाक नाही घाबरणार चेडवा. चल बाई ताय निलेश दादा बाय. अरे पोरांनू काय हयता ठेव पहिला बाय बाय. सागर दादा नमस्कार कुठून आहात नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा कारण उद्या आपलं लाईव्ह सुरू होणार आहे 1:15 वाजता. आता मी चालली आहे. संदीप दादा म्हणतायत हाय कोकणकर. हाय कोकणकर कुठून आहात संदीप दादा? कुठून आहात संदीप दादा तुम्ही? चलो बाय. चल बाई ताय ताईग्या संदीप दादा कुठून आहात नक्की सांगा. पुण्यावरून आहात का? मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की चॅनलला जॉईन व्हा. उद्याच्या लाईव्हला नक्की या. आपण उद्या बोलू. आता मी लाईव्ह संपवते. तुषार थोरात म्हणतायत हाय हाय तुषार थोरात नमस्कार. निलेश दादा म्हणतायत ताई मस्त वाटला यार. हा ना खूप हसलो ना आज आपण. तुषार दादा म्हणतायत हाय नमस्कार तुषार दादा करा मस्करी आता. सागर दादा आता टायमिंग झाला जेवण बनवायचा. 7:15 वाजल्यापासून लाईव्ह चालू होतं आमचं. उद्या या आमच्या लाईव्हला. प्रत्येक वेळी ओळख सांगायची का? तुम्ही आधी आलेलात का? सॉरी सागर दादा. ओके सागर दादा सॉरी.
तुम्ही नावं चेंज करून येता म्हणून मला काही समजत नाही. सगळी नावं चेंज करून येतात. थँक्स टू बाय ऑल. पुन्हा भेटू. तुषार तारकर्ली बीचला आलो होतो 4-5 दिवस झाले. हो का दादा, कसं वाटलं? विशाल दादा, ताई गुड नाईट, टेक केअर. गुड नाईट. तुषार दादा, आता मी लाईव्ह संपवते. निहार लाईव्ह संपवते. उद्या 1:15 वाजता भेटू आपण. लाईव्ह 1:15 वाजता सुरू होणार आहे. सो 1:15 वाजता भेटू. काळजी घ्या तोपर्यंत. आणि ज्यांनी चॅनलला जॉईन नाही झाले त्यांनी चॅनलला जॉईन व्हा. स्वरतन बाय बाय. आता मीच लाईव्ह संपवते. निहार गोसावी, निहार आला की लाईव्ह बंद. अरे तू लेटच येतो, नेहमी लेट येतो बघ. बरं, तुषार दादा चॅनलला जॉईन होऊन घ्या. उद्या 1:15 वाजता नक्की या. कोकणाबद्दल आम्ही तुम्हाला अजून माहिती सांगू शकते मी. स्वरतन म्हणतात बाय बाय. निहार, जर जमलं तर 10 वाजता मी लाईव्ह घेईन. नाही मी आलो की बंद. नाही रे बाबा सागर, काय संबंध? नाव चेंज करायचा हा का? मग मला काय माहिती आहे. मेमरी वीक आहे हो, काय करणार. बहिणीची तुमच्या मेमरी वीक आहे, सांभाळून घ्या. चला मंडळी, बाय बाय. काळजी घ्या. सागर दादा क्षमा असावी. दीपक बनतायत हाय दीदी. हाय हाय नमस्कार. मला आता लाईव्ह संपवायचं आहे मंडळी. प्लीज सर्वांनी लाईक करून घ्या चॅनलला. हाय दीदी म्हणते. दीपक म्हणते दीदी मैं सुप पहाड़ी के लाइव में आता हूँ, आप जानते हो मुझे. ओके दीपक भाई, भूल गए. थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पर आए. कैसे हो? शॉर्ट टर्म मेमरी लॉस. हा सागर दादा, बहिणीचं तसंच झालंय. तुमची बहीण विसरायला लागली आहे. क्षमा असावी बहिणीला. या छोटी बहीण म्हणून सांभाळून घ्या प्लीज. आता लाईव्ह संपवते मी. उद्या दुपारी 1:15 वाजता नक्की या. यशश्री बाय, काळजी घे. योगेश दादा मला सांगत नाही काळजी घ्यायला तू. बाय बाय. दीपक भाई बाय बाय. मैं बढ़िया दीदी, आप कैसे हो? मैं भी बढ़िया. अभी लाइव खत्म कर रही हूँ. दोपहर को, कल दोपहर को 1 बजे मिलते हैं. अभी 1 घंटा 17 मिनट हो गए हैं. बाय बाय. खाना बनाना भी है. बाय बाय, टेक केअर. ओके दीदी, बाय बाय, टेक केअर. सागर दादा बाय बाय. योगेश दादा बाय बाय.